नमस्कार, मी स्मिता भोईर रेसिपीमध्ये आज तुमचं मनपूर्वक स्वागत। आणि आज आपल्या नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे। आजचा शुभ रंग लाल आहे आणि लाल रंगाचे वस्त्र परिधान करून आज देवीला दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे। तर मी आज तुम्हाला दुधापासून बनवलेली बासुंदी करून दाखवणार आहे। कोणाला दुधापासून पदार्थ बनवायला शक्य नसेल तर त्यांनी दुधाचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल। चला तर आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया। बासुंदी बनवण्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि 150 ग्रॅम साखर घेतलेली आहे। साखरेचं प्रमाण थोडं कमीच घेतलं आहे कारण दूध आटल्यावर मग खूप गोड होते बासुंदी। आणि इथे काजू, बदाम, पिस्ता घेतला आहे, वेलची घेतलेली आहे। आणि आता इथे मी दूध ना चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि दुधावर जी साय आली आहे ना ती फोडून घ्यायची आहे। असं मिक्स करून त्याच्यात फोडून घ्यायची आहे। आणि आपलं आता इथे काजू बदाम थोडे पिसायसाठी घ्यायचे आहे आणि थोडे गार्निशिंगसाठी ठेवायचे आहेत। आपल्याला इथे ना मावा वापरायचा आहे ना मिल्क पावडर वापरायची आहे, फक्त दुधापासूनच बासुंदी बनवायची आहे। चला आता हे पिसून घेते आहे मी। थोडं ह्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि पिसून घ्यायचं आहे आणि ह्याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे। इथे आता मी जाड बुडाचं पसरट भांडं ठेवलेलं आहे। बासुंदी बनवताना जाड बुडाचीच कढई ठेवायची आहे। कोणतंही तुम्ही भांडं जाड बुडाचं ठेवू शकता। हे दूध या भांड्यामध्ये आटवायला ठेवूया। दूध चांगलं आटेपर्यंत आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे। आता मी 1 लिटर दूध आटवायला ठेवलं होतं आणि त्याचं आपलं अर्धा लिटर दूध झालेलं आहे। आणि हे मी आता पेस्ट करून घेतली आहे ड्रायफ्रूटची, ती पेस्ट घालून घ्यायची आहे। खूप हेल्दी अशी हे बासुंदी आहे। आणि फास्ट जरा गॅस ना मीडियम ठेवून चमचा असं हलवत राहायचं आहे। ह्याच्यामध्येच मी वेलची वाटून घेतलेली आहे म्हणजे आपला टाईमही चांगला वाचतो। वेगळी पावडर अशी करून घेतलेली नाही आहे। इथे केसर सिरप मी घेतलेला आहे आणि ते पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहे। म्हणजे बासुंदीला आपला कलरही छान येईल आणि खूप हेल्दी अशी ही बासुंदी बनलेली आहे। नक्की करून बघा। आणि हां, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा। साखर घालून घ्यायची आहे। साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता, जसे म्हणजे तुम्हाला चव हवी आहे ना गोड त्याप्रमाणे घालू शकता। आणि चांगलं 10 मिनिटं असं हलवत राहायचं आहे। तर ड्रायफ्रूट घालून घेते आहे। आणि आता हे चांगलं 10 मिनिटं हलवते आणि मग बंद करून घ्यायचं आहे। आपली बासुंदी रेडी झालेली आहे। आपला बासुंदीचा नैवेद्य आता देवीसाठी तयार झाला आहे आणि खूप छान असं थिकनेसपणा पण आलेला आहे। आणि हा नैवेद्य आता मी दाखवण्यासाठी देवळात जाणार आहे। चला तर आता ही व्हिडिओ आपण इथे चेंज करूया। हे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा।